Once more! Once more! Once more! ओ मेरे सोना रे सोना रे सोना रे, दे दूंगी जान जुदा मत होना रे, मैंने तुझे जरा देर में जान। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल ते उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण आल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात आधी शेकीपिक प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. शेकीपिक प्रीसेट लिंक ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 7 लेअर कॉपी करून घ्यायची. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सर्वात वरचे 4 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि त्याच्या खालच्या इमेजपासून आपल्याला इथं त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि त्याच्या खालचे सर्व आपल्याला ग्रुप आणि इमेजेस आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि कॉपी 7 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत त्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला पेस्ट 7 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 7 लेअर करून दिल्यानंतर बरोबर आपल्या बेटपर्यंत येऊन जाणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथं 3 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं 3 इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिले आपल्याला 3 इमेजेस इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण इथं 3 इमेजेस ॲड करून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्यायचा आहे, कारण पूर्ण बघून घेतला तरच तुम्हाला हा व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला समजणार आहे, कोणता इफेक्ट कुठं द्यायचा आहे. तर आपण इथं 3 इमेजेस ॲड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं 3 इमेजेस ॲड केल्यानंतर कशाप्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत, तर हा अखेरचा इमेजेस आपण लावलेला आहे. तो इमेजेस काय करायचा आहे, आपल्याला या समोरच्या बिटपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत त्या मधल्या बिटपर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज ॲडमध्ये जाऊन आपल्याला दुसरा इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बिटपर्यंत तो इमेजेस आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला मधल्या बिटपर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. 2 पार्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज ॲडमध्ये जाऊन परत आपल्याला इथे एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तो पण आपल्याला समोरच्या बिटपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचा आहे आणि परत वापस येऊन आपल्याला मधातल्या बिटपासून त्याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. 2 पार्ट केल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज ॲडमध्ये जाऊन आपल्याला परत इथं दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला समोरच्या बिटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि मधातल्या बिटपासून त्याचे एक्स्ट्रा 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज ॲडमध्ये जाऊन आपल्याला त्याच्यावरती आपल्याला परत एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि तो पण समोरच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्व बिटप्रमाणे आपले फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व आपला व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फटाफट फोटो इथं आपले ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शेकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपण कॉपी 7 लेअर तर केलेचे आहे, ते आपल्याला सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर त्या समोरचा जो 1 नंबरचा इमेजेस आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपण सर्वात आधी जे 3 इमेजेस लावलेले आहेत ते आपल्याला सर्वात आधी 3 सेकंदापासून जे 3 इमेजेस आहेत पहिले, त्या 3 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला CKP प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं 2 नंबरचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 सेकंदापर्यंत जायचं आहे. त्यानंतर आपल्याला 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत. 3 इमेजेस सोडून दिल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. 6.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. 6.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, फक्त आपल्याला इथं 2 इमेजेस दिसणार आहेत तुम्हाला. त्याच्या वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला वरच्याच इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं CKP प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक घ्यायचं आहे. परत आपल्याला इथं बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आपण आपले जे लहान लहान इमेजेस आहेत त्याला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. जेवढे पण आपले लहान लहान इमेजेस आहेत तेवढ्या सर्व इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक घ्यायचं आहे. परत आपल्याला CKP प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक घ्यायचं आहे. परत आपला पण तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. तर बाळांनो, मटेरियल पासवर्ड आहे 0424. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या छोट्या इमेजेसला आपण इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. त्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 12.2 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला इथून लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड होऊन जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आपली ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि बॉर्डर PNG आपल्याला वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲडमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो किंवा तुमच्या नावाचा लोगो असेल तर नावाचा लोगो लावून घ्यायचा आहे. तर मी इथं आपल्या चॅनलचा लोगो ॲड करून घेऊन घेतो. त्यानंतर मूव्ही अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन लोगो लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. त्याकरता आपल्याला सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा, व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बाळांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.